काजूचा सीझन संपत आलेला आहे आणि मागच्या 2 महिन्यापासून आमचं हे डेलीचं रुटीन होतं की आम्ही रोज शेतात जायचो, काजू गोळा करायचो, मग ते मोडायचे, घरी आणायचे, धुवायचे, वाळवायचे आणि पोत्यात भरून ठेवायचं. तर आता सीझन संपत असल्यामुळे काजू कमी मिळतात. माझ्या मागच्या साईडलाच तुम्ही इथं बघत असाल की आज आम्हाला खूप कमी काजू मिळालेले आहेत आणि शेतातून पण आज आम्ही लवकर आलोय. कारण मध्ये जेवढी पीक सीझन होता त्यावेळी आम्ही शेतात जायचो, तर दिवसभर आम्ही पूर्ण काजू गोळा करायचो आणि संध्याकाळचे 11 वाजायचे काजू मोडायला आणि परत संध्याकाळी या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून काजू धुवून वाळवायला ठेवा आणि परत शेतात जावा. तर आता आमचं कसं आहे, मला तुम्हाला हे दाखवायचंय की आम्ही काजू भाजतो कसे. कारण दरवर्षी आम्ही ज्यावेळी काजूचा सीझन संपत येतो त्यावेळी काही काजू मोठे मोठे काजू बाजूला काढतो आणि मस्त ते चुलीवर भाजून ते फोडून खातो. त्याची चव खूप वेगळी लागते आणि एकदम जास्त चांगली चव लागते. आपल्या मार्केटमधले जे काजू असतात त्याच्यापेक्षा पण ही चव खूप वेगळी लागते. तर तेच मला आज तुम्हाला दाखवायचं आहे. तर शेतातनं आल्यानंतर आम्ही पहिला जेवलो, त्याच्यानंतर जी शेतातली कपडे होती ती पण इथं धुवून झालेली आहेत आणि हे पण आता काजू वाळलेले आहेत. तर आधी आपण काजू मोठे मोठे काजू वेगळे करूयात आणि त्याच्यानंतर चूल मांडणार आहे आम्ही आणि मग काजू भाजायला सुरुवात करणार आहे. तर चला. आज सकाळी जे शेतातनं काजू आणलेले आहेत ते छान असे वाळलेले आहेत. तर त्यातून मी असे मोठे मोठे जे काजू आहेत ते वेगळे करणार आहे. ह्याच्यामध्ये एक गर पण मोठा असतो, मग हेच काजू आम्ही मोठे मोठे खाणार आहे आज भाजून. तर इथून बऱ्यापैकी मोठे मोठे काजू वेगळे झाले की आतल्या साईडला धान्याच्या खोलीमध्ये पण आम्ही सगळी पोती आहेत आमची काजूची भरलेली, ते त्यातून पण मोठे मोठे काजू वेगळे करणार आहे. साधारणतः एक बुट्टीवर काजू आज आम्ही भाजणार आहे. तर आधी इथले गोळा करते आणि त्याच्यानंतर आपण मग धान्याच्या खोलीत जाऊयात. आजच्या काजूंमध्ये बरेच मोठे काजू आहेत. ही आमची धान्याची खोली आहे आणि इथे पण आम्ही नाचना, काजूची पोती, मागं भाताची पोती ठेवलेली आहेत. या साईडला इथं तट्टा पण आहे, त्यात पण भात आहे. तर आता आम्ही याच्या पोत्यांमधून पण मोठे मोठे काजू वेगळे करतोय आणि इथं बुट्टीत घेतोय. धान्याच्या खोलीतच वरच्या साईडला आम्ही अशा फळ्या टाकलेल्या आहेत आणि याच्यावरती आम्ही जे शेतातलं आमचं बऱ्यापैकी साहित्य आहे ते ठेवलेलं आहे. हे जे पोत्यात भरून ठेवलेले काजू आहेत हे आम्ही आत्ता विकत नाही, तर गणपतीच्या वेळी विकतो. त्याचे एकमेव कारण असं आहे की आता आम्हाला म्हणावाचा रेट मिळत नाही, कारण मार्केटमध्ये पूर्ण कच्चा सगळ्यांचा कच्चा माल असतो. तसंच गणपतीच्या वेळी कच्चा माल अजिबात मिळत नाही, त्याच्यामुळे काजूंच्या रेटमध्ये खूप चांगली वाढ झालेली असते आणि आम्हाला ते परवडतं पण. तरी हे जेवढे पण आमचे काजू आहेत ते आम्ही चांगले धुवून वाळवून असे पोत्यात भरून ठेवलेत, जेणेकरून ह्याला बुरशी पण लागत नाही, काजू काळे पण पडत नाहीत अजिबात आणि अजिबात त्याच्या वजनात पण घट होत नाही. मी आणि आमच्या छकुलीने एवढे काजू मोठे काजू काढलेले आहेत. तर आता आपण आधी परड्यात जाऊया आणि तिथे आधी चूल मांडूया. चला. ही आमची खूप जुनी लोखंडाची चूल आहे आणि ही चूल आता धान्याच्या खोलीतून मी आणली आहे, तिथं ठेवली होती आम्ही आणि हीच चूल आम्ही वापरतो आपले जे काजू आहेत ते भाजण्यासाठी. लागलो डोक्याला, हळूया लागणार जरा. घरातल्याच तेलाचा डबा मी घेतलेला आहे. आता ह्याला वरून आम्ही कापणार आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये काजू भाजणार आहे.
एका साइड कापल हळू. हळू हळूहळू थांब थांब थांब. आता कट होत नाही. थांब थांब फिरव नाही तर याला. थांब असं फिरवूया. निघाला. वरच्या बाजूने पूर्णपणे कापून झालेला आहे. आता ह्याच्या खालच्या साईडला इथे आम्ही एक छोटस होल पाडणार आहे, कारण ज्यावेळी आपण काजू भाजतो त्यावेळी त्याच्यातून ऑइल बाहेर येतं, म्हणजेच आपलं तेल बाहेर येतं. तर ते तेल ह्या होलातून खाली चुलीत पडतं आणि जाळ अजून जास्त चांगला पेटतो. पण पूर्वी कसं व्हायचं, आमचे पप्पा ज्यावेळी हे तेल बाहेर पडायचं त्यावेळी ते साठवायचे आणि बैलगाडीच्या चाकांमध्ये वगैरे वंगण म्हणून वापरत होते पूर्वीचे लोक. पण आता अजिबात बैलगाड्या नाहीयेत, तर आम्ही असंच मग पेटून म्हणजे जाळ्यामध्ये पडून देतो ते. अजून छोटस असतो. अजून एक मार. तिथं ना असंच लावणार आहे मी आता. वारं खूप आहे. चूल छान पेटलेली आहे. आता त्याच्यावर मी हा डबा ठेवते आणि डबा छान तापला की मग त्याच्यामध्ये थोडे थोडे काजू ओतून मग भाजायला चालू करूयात आपण. एक किलो होतील एवढे काजू मी ह्याच्यामध्ये आता टाकलेले आहेत आणि ते छान भाजावेत म्हणून असं मोठी काठी घ्यायची आणि असं हलवायचं आणि थोडं लांबच उभं राहायचं, कारण तेल खाली पण पडत असतं आणि कधी कधी असं अंगावर पण उडून येते. त्याच्यामुळे असं चांगलं हलवत राहिलं की मग काजू चारी बाजूने चांगले भाजतात. हे उचलत नाही, उचलत नाही.
जसं जसं तेल खाली पडेल तसं तसं जाळ अजून जास्त चांगला पेटतोय, त्यामुळे जास्त काही लाकडं घालायची गरज नाही. चांगलाच पेटलाय जाळ. सगळे काजू भाजून झालेले आहेत आणि हे काजू आत्ताच काढलेले आहेत, थोडे गरम आहेत म्हणून हे थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि हे काजू आधीच भाजून काढलेले आहेत, त्यामुळे हे चांगले थंड झालेले आहेत. आता छकुली, मम्मी आणि मी तिघी पण मिळून काजू फोडतोय. हे असे काजू निघतात आणि एकदम जसं आपण आपले जे शेंगा असतात, शेंगदाणे कसे भाजल्यानंतर शेंगा फोडून कशा खातो तसे हे काजू छान म्हणजे असे निघतात आणि खूप छान चव लागते. आधी पण म्हणलं होतं की आपले हे काजूची चव आणि मार्केटमधल्या काजूची चव वेगळी असते. त्याचं कारण असं की हे आपलं एकदम ऑर्गॅनिक असतं आणि एकदम चांगलं नॅचरल की आपण जे भाजून खातो आणि त्याच्यावर खूप प्रोसेस झालेली असते. आणि अजून एक या दोन्ही मधला फरक म्हणजे हे काजू जास्तीत जास्त 3 ते 4 महिने, त्याच्यानंतर जर आपण त्याच्यापेक्षा जास्त दिवस असे भाजून ठेवले की त्याची चव कडवट होते. त्यामुळे 3 ते 4 महिन्यात आम्ही खाऊन संपवतो याला. 3 ते 4 महिने काय 2 दिवसातच हे संपून जातील. पण जे मार्केटमधले काजू असतात ते वर्ष वर्ष टिकतात, कारण त्याच्यावर खूप जास्त प्रोसेस होऊन मग ते मार्केटमध्ये आलेले असतात. त्यामुळे ते बरेच दिवस टिकतात. हे असे असतात काजू. आता तुम्हाला वाटत असेल की ही जे काजू पूर्ण जळलेले आहेत, पण तसं नसतं. ह्याच्यावर कसं तेल असल्यामुळे ते पूर्ण वरचं टलपार पूर्ण जळून असं एकदम काळं काळं होतं ते. आणि पण आतनं जे गर असतात ते एकदम चांगले असतात असे. मस्त. घ्या मम्मी खावा. मॅडम खावा खावा जरा. एक खाऊन बघा. कलेक्शन इकडे आहे. आम्ही फोडलेला खाऊन बघा. तुझं नको माझ्यात. मस्त. मग या या मग ये. काजू खाते? काजू खाते का? खा ग. खा ग मंगी. बाय. ये तिकडे जाऊ नको, गरम आहे इकडे. अजून एक काहीतरी प्लेट नाही तर पान. हे असं आम्ही काजू घेतो आणि असं फोडायचं. हा जरा गर फुटला माझ्याकडून कारण मी जास्त प्रेशर मारलं. म्हणता एक मिनिट दुसरा दाखवते. परड्यातून मी पळसाची पानं आणलेले आहेत. आमच्या इकडे याला पनसोडा म्हणतात. तर मम्मी आता मला त्याचं असे पत्रावळी करून देत आहेत, म्हणजे केली पण आमच्या मम्मीने पत्रावळी. आणि म्हणजे पहिला कसं असायचं की पूर्वी लग्नामध्ये ह्याचीच पत्रावळी वापरली जायची. आता एक बरेच वर्ष झालं आपली प्लास्टिकची पत्रावळी आली आहे. आणि ज्यावेळी आम्ही जंगलात वगैरे जातो किंवा शेताकडे वगैरे करवंद खायला, त्यावेळी याचं द्रोण करून त्याच्यामध्ये करवंद घेऊन खातो. ते पण मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. हे पण लावूया काय इथं कुठेतरी? इथं असं लावूया. एवढे काजू आज फोडलेत आणि फोडता फोडता पण बरेच काजू खाल्लेत. तर आता हे काजू खाणार आहे आणि बाकीचे काजू उद्या फोडून खाणार आहे.